मी अण्णा हजारे हांव इंग्लिश बी जाणा, हिंदी बीन जाणा, मराठी बीन जाणा आणि कोंकणी पण शिकला. या भुरग्यान म्हणला गे गो या दुनिया में रहना है तो काम करो प्यारे. सरकारी ऑफिसांनी कामा जायना मुरे. फाल्यां यो रे परवा यो रे नातो कितें जिरे हें बंद करून फुडें सरला अण्णा हजारे. करप्शनान बुडला पंचायत आणि जिल्हा. आमदार मोत्र्यांनी स्वीज बँके काम केला. खोटी नोटी घेऊन भरला पोलीसवाला. मोठा अण्णा हजारे येऊन पाया लागी मेला. रामलीला मैदानाचे सगळी एकठांय जाली. उपवास करून मुळात मनमोहन सोनिया बिली. लोक पाल जातच बियन वसोना कांदोली. शिरामाचे पयशे गेले कुरुटाचे बँकीन. भ्रष्टाचार करून पैसे केले कुरुटांनी. काम आपले कोतेले हड्डीलो गरिबांनी. शिरामाचे पयशे धाडले स्वित्झर्लंड बँकांनी. ते खावंक पावजेनाचे मोठेले शिरा पाणी.